चोपडा अडावद रस्त्यांची पहिल्या पावसात दयनीय अवस्था। चोपडा तालुक्यातील चोपडा अडावद मुख्य रस्त्याची पहिल्या पावसातच दयनीय अवस्था झाली आहे। नुकत्याच झालेल्या पावसाने रस्त्याचा विकास कसा झालाय हे दिसत आहे। ठिकठिकाणी खड्डे निर्माण झाले आहेत। या खड्ड्यांमुळे वाहनचालक व प्रवाशांचे हाल सुरू झाले आहेत। रस्त्यामध्ये खड्डा खड्ड्यात असता कळत नाहीये आणि पाणी साचलेलं आहे खड्ड्यामध्ये। वाहतूक कोंडी व अपघात होण्याची शक्यता वाढली आहे। स्थानिक नागरिक व वाहनधारकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामावर संताप व्यक्त केला आहे। रस्त्याचे काम काही महिन्यांपूर्वीच झाले होते, परंतु येथे काम झालं नाही, तरीही तो पहिल्याच पावसात छान दिसत आहे। भ्रष्टाचार झाल्याची स्पष्ट शक्यता आहे, असा आरोप गावातील ग्रामस्थांनी केला आहे। नागरिकांनी लवकरात लवकर दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे।